कोरोना वायरस ने सिखा दिया हेल्दी लाइफ कितनी महत्वपूर्ण है। आपके फिटनेस और अच्छी हेल्थ के लिए आज ही ज्वाइन कीजिए एबीएस जिम, जहां है वेल इक्विपाइड इक्विपमेंट्स के साथ सर्टिफाइड ट्रेनर्स और डाइटिशियन। पूरी सुरक्षा और हाइजीन के साथ एबीएस फिटनेस एंड वेलनेस फिर से आपके सेवा में शुरू है। खांडे सेंट्रल मॉल, जलगांव। जगभर कोरोना महामारी ने ग्रासले आहे। या कोरोनाला नियंत्रित करण्यासाठी पुणे येथील सीरम इन्स्टिट्यूट ची कोविशिल्ड ही लस तयार झाली आहे। जिल्ह्यात एकूण 24,320 लसी उपलब्ध झाल्या आहेत। शनिवारी सकाळी 10:30 पंतप्रधान नरेंद्र मोदी संदेश ग्रहण झाल्यावर लसीकरणाच्या ठिकाणी मान्यवर रवाना झाले। रुग्णालयाच्या ओपीडी इमारतीत कक्ष क्रमांक 300 येथे पालकमंत्री, आरोग्य उपसंचालक, जिल्हाधिकारी यांच्यासह मान्यवरांनी लसीकरण कक्षाची पाहणी केली। येथे सुरुवातीला आरोग्य यंत्रणेच्या प्रमुखांनी कोविशिल्ड लस घेतली। अधिपरिचारिका कुमुद जवंजार यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत अधिष्ठाता डॉक्टर रामानंद यांना डाव्या हाताच्या दंडावर पहिली लस टोचून लसीकरण प्रक्रियेला प्रारंभ केला। त्यानंतर अनुक्रमे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एन एच चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भीमाशंकर जमादार, अधिसेविका कविता नेतकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैभव सोनार, उप अधिष्ठाता डॉक्टर अरुण कोसोटे यांनी लस घेतली। नमस्कार, मी गौरी, आपण पाहतात इंडिया अब तक न्यूज मराठी। इंडिया अब तकच्या प्रेक्षकांसाठी एक आनंदाची आणि गोड बातमी आम्ही घेऊन आलेलो आहे। कोरोना ज्यामुळे संपूर्ण जग आणि देश हादरलो होतो, त्याच्यावरच आता वैक्सीनेशन निघालेली आहे। 2 दिवसापूर्वीची वैक्सीनेशन जळगावमध्ये आणण्यात आली होती। 16 जानेवारी या दिवसाला ऐतिहासिक लसीकरणाला सुरुवात झालेली आहे। शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सर्वात आधी अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांना ही लस टोचण्यात आली आणि दुसरी सिव्हिल सर्जन डॉक्टर चव्हाण यांना ही लस टोचण्यात आलेली आहे। लस टोचल्यानंतर त्यांच्यामध्ये काही साईड इफेक्ट्स वगैरे दिसून आलेले नाही आहे। सर्वप्रथम सर्वांमध्ये भीती होती आणि एक्साइटमेंटसुद्धा होती की लसीकरण आलेलं आहे, लस आलेली आहे आणि त्याचे काही साईड इफेक्टसुद्धा होतील का अशी भीतीसुद्धा होती, पण हे अद्यापही त्यांच्यामध्ये दिसून आलेलं नाही आहे। यानंतर ही लस नर्सेस, वॉर्ड बॉय, डॉक्टर्स यांना टोचण्यात येणार आहे। जळगाव जिल्ह्यातील 7 केंद्रांवर ह्या लसीचं ही लस टोचण्यात येणार आहे। 700 कर्मचाऱ्यांना ही लस टोचण्यात येणार आहे। तर खरंच जळगावकरांसाठी, जळगाव जिल्ह्यासाठी ही आनंदाची बातमी आहे। संपूर्ण भारतामध्ये लसीकरणाला सुरुवात झालेली आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे याचं उद्घाटन केलेलं आहे आणि या लसीकरणाच्या मोहिमेला सुरुवात करण्यात आली। जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत गौरी, इंडिया अब तक न्यूज मराठी। कोरोना लसीविषयी जनसामान्यांमध्ये काहीशी भीती आहे, मात्र आरोग्य यंत्रणेचे प्रमुख अधिष्ठाता, जिल्हा शल्य चिकित्सक, आरोग्य अधिकारी यांनी जिल्ह्यातील पहिली लस घेऊन ही भीती दूर करीत आदर्श निर्माण केलाय। आजचा अत्यंत आनंदाचा दिवस आहे। आज मला लस देण्यात आलेली आहे, मला कुठलाही त्रास झाला नाही। आता गेले जवळजवळ 7-8 मिनिटं झाली मला लस देऊन। लस देतानाही अजिबात दुखत वगैरे काही नाही, असं छान पद्धतीनं लस दिली जाते इंट्रामस्क्युलर। आणि आता जवळजवळ 8 मिनटं झाली आणि कसल्याही प्रकारचा काही त्रास, काही डिस्कम्फर्ट, काही दुखणं असं काही नाही आहे मला। जिल्ह्यातली पहिली लस मला दिली गेलेली आहे, याचं औचित्य साधून मी सर्व नागरिकांना, सर्व हेल्थ केअर वर्कर्सना आवाहन करतो की टप्प्याटप्प्याने जसे जसे लसीकरण होत जाईल तसं त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घ्यावा। त्यामुळे राज्यात प्रथमच हे उदाहरण असावे। लस घेतल्यानंतर सर्व लाभार्थ्यांना अर्धा तास निरीक्षण कक्षात डॉक्टर डॅनियल झाजी, डॉक्टर ऋषिकेश येऊ, डॉक्टर प्रदीप कुमार शेट्टी यांच्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आले। शावईमध्ये एकूण 100 आरोग्य कर्मचाऱ्यांच्या लसीकरणाचे नियोजन करण्यात आले होते। या ठिकाणी अधिपरिचारिका अर्चना धिमते, जयश्री वानखेडे, कुमुन जवंजाळ, डाटा एंट्री ऑपरेटर प्रदीप बावसकर, ईशान पाटील, बापू पाटील, संपत मल्हार, स्वच्छता निरीक्षक अनिल बागलाने यांनी लसीकरण प्रक्रिया राबविण्याचे यशस्वी नियोजन केले। पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी कोरोनाच्या लसीकरणाची सुरुवात झालेली आहे आणि जी सगळ्यांना आतुरता होती की लसीकरण लवकरात लवकर सुरू व्हावं, तर ती देशाबरोबर जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू झाली, त्याचा सगळ्यांना आनंद आहे। फक्त लस घेतल्यानंतरच ही जबाबदारी संपणार नसून लस घेतल्यानंतर स्वच्छता करणे, त्याचप्रमाणे मास्क बांधणे आणि डिस्टन्सिंग करणे हे सुद्धा करण्याची जबाबदारी जनतेची आहे आणि मला खात्री आहे की जनता ते पथ्य पाळेल असे आवाहन मी जनतेला करतो। जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत आनंद शर्मा, इंडिया अब तक न्यूज मराठी।
प्रामाणिकता, शुद्धता आणि पारदर्शकतेचे प्रतीक म्हणजेच रतनलाल सी बापना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।